एक्शन बोलो कोई तो. हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली मध्ये तुमचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन आला आहे. आपण फार तर फार काय करतो आंब्याच्या सीझन मध्ये, आमरस किंवा मिल्कशेक. पण आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ना, ती थोडी हटके आहे, थोडी क्रेझी आहे आणि खूप रिच आहे. म्हणजेच पुण्याची मस्तानी आणि इंटरनॅशनली फेमस असलेला फ्रीक शेकचं कॉम्बिनेशन. तर चला बनवूया आपण मँगो मस्तानी फ्रीक शेक. आता या मिक्सिंग जार मध्ये आपण घेऊया अर्धा कप दूध. हे मी उकळून थंड केलेलं दूध आहे आणि फ्रीज मध्ये ठेवलं होतं थोडं चिल्ड करायला. आता यात घालूया हाफ कप मँगो पल्प. यात मी साखर घातली नाहीये. नेक्स्ट जाणार आहे 2 टेबलस्पून कॅस्टर शुगर. तुम्ही नॉर्मल शुगरही घालू शकता. आता घालूया केशर. हे केशर मी दुधात भिजवून ठेवलं होतं. थोडं कोमट दूध त्यात घातलं होतं केशर. हे संपूर्ण आपण घालून घेऊया यात. तर मस्तानी म्हटल्यावरती ती खूप रिच असते, म्हणून त्यात मी घालणार आहे पिस्ता आणि काजूची पावडर. ही 2 टेबलस्पून आहे. आता यात घालूया 1 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम. आता हे सगळं आपण ब्लेंड करून घेऊया. हे छान ब्लेंड झालंय. आता ज्या मेसन जार मध्ये आपण फ्रीक शेक सर्व करणार आहोत त्याला आपण डेकोरेट करून घेऊया. आता हा मँगो पल्प मध्ये डिप करूया. साइडला सगळा लागला पाहिजे. थोडा आत पण आपण घालूया आणि ह्या चमच्याने असा फिरवूया. आता ह्याच्यावरती आपण हे पिस्ताच्या कापा आहेत त्या लावूया. या छानपैकी स्टिक होऊन जातील ह्याला. आता हा मस्तानी मिल्कशेक जो आपण बनवला आहे तो यात घालूया. हा आपल्याला संपूर्ण भरायचा नाहीये, कारण ह्यात अजून आईस्क्रीम पण येणार आहे आणि क्रीम पण येणार आहे. आता यात घालूया आपण व्हॅनिला आईस्क्रीमचा 1 स्कूप. डेकोरेट करूया क्रीमने. आता आपण डेकोरेट करूया मँगो स्लाइसेसने, पण हे आम्ही वेगळ्या तऱ्हेने कापणार आहे. या अशा थोडा ओपन करूया आपण आणि या अशा साइडला आपण लावूया. आणि वर एक चेरी. हा झाला आपला फ्रीक शेक तयार. असेच अनेक वेगवेगळ्या टाईपचे फ्रीक शेक्स इंटरनॅशनली अवेलेबल आहेत. तर असे वेगवेगळे कॉम्बिनेशन तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि फ्रीक आउट करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा रुचकर मेजवानीला.